डॉक्टर शरण कुमार जी लिंबाळे सरस्वती पुरस्काराने ज्यांचा सन्मान झाला आणि खरंच आहे की अनेक वर्षांनंतर माय मराठीला हा सन्मान मिळाला, परंतु मला असं वाटतं की आम्ही सगळे करंटे ठरलो की एवढा मोठा सन्मान मिळाल्यानंतरही त्या सन्मानाचा बहुमान आम्ही करू शकलो नाही. किंबहुना माळगी प्रबोधिनीच्या माध्यमातून छोटा का होईना आज सन्मान या ठिकाणी आपण करू शकलो याचा मला आनंद आहे. खरं म्हणजे खंत त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवली की एवढा मोठा पुरस्कार मिळाल्यानंतर आनंदापेक्षा अवहेलना ही मोठ्या प्रमाणात पदरी पडली. पण मला असं वाटतं की जो विचार त्यांनी समन्वयाचा मांडलेला आहे त्या विचाराचा मार्ग खडतरच आहे. कारण विद्रोही विचार असेल विरोधी विचार असेल याला प्रसिद्धी जास्त आहे. आणि अनेक वेळा आपण असं म्हणतो की प्रवाहासोबत पोहोच जाणं किंवा प्रवाहाविरोधात पोहोच जाणं अशी दोनच गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पण या दोघांचाही समन्वय साधून एक वेगळा विचार देखील मांडला जाऊ शकतो की जो खरा शाश्वत विचार आहे. जसं त्यांनी सांगितलं की विरोधी विचार विद्रोही विचार हा शाश्वत असू शकत नाही, शाश्वत विचार हा समन्वयाचाच असू शकतो. आणि म्हणून तो समन्वयाचा शाश्वत विचार मांडत असताना मला असं वाटतं की निश्चित अतिशय खडतर मार्गानं तुम्हाला जावं लागलं आणि जावं लागतं आणि जावं लागणार आहे. आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस सनातन या माध्यमातनं खरं चित्र आपण त्या ठिकाणी मांडतात आणि काय परिवर्तन अपेक्षित आहे हे देखील समाजाच्या मनात बिंबवतात, त्यावेळी या व्यथा आणि हे परिवर्तन हे आपल्याला देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक प्रकारे अनेक गोष्टी सहन करायला लावत आहे. ही अतिशय मला असं वाटतं दुःखाची बाब आहे. आणि समाजामध्ये अलीकडच्या काळामध्ये आपला विचार हाच अंतिम विचार आहे आणि दुसऱ्या विचाराला जागा नाही ही जी काही भावना आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळते. मूळ आम्ही जर भारतीय आणि हिंदू चिंतन बघितलं तर हे सहिष्णुतेचं चिंतन आहे. आम्ही जगभरातल्या उपेक्षितांना आपल्या देशामध्ये जागा देऊन आमच्या संस्कृतीमध्ये त्यांना समावून घेऊन आपलं केलं अशा संस्कृतीमध्ये जर विचार मांडण्याची देखील त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बंधनं यायला लागली तर त्यातनं अडचण होऊ शकते. आणि खरा विचार जर मांडला योग्य विचार जर मांडला तर त्याला कुठलं तरी ब्रँडिंग करायचं ही जी काही एक संकल्पना आणि विशेषतः एक मुठभर लोकांनी या ठिकाणी आता अवलंबलेली आहे. आणि अलीकडच्या काळात त्याला ट्रोलिंग म्हणतात. विचारांचं ट्रोलिंग हे कुठेतरी बंद करावं लागेल आणि समाजालाही ते बंद करण्याकरता एकत्रित व्हावं लागेल. पण मला असं वाटतं की या सगळ्या उपेक्षेतूनही तुमचा विचार सर कोणीच थांबवू शकत नाही. त्यामुळे खरोखर मनापासून आम्ही आनंद व्यक्त करतो. माय मराठीचा हा सन्मान आहे, हा तुमचा सन्मान आहे, हा आमचा सगळ्यांचा सन्मान आहे. आणि जे सायटेशन सरस्वती पुरस्काराच्या वेळेस या ठिकाणी वाचून दाखवण्यात आलं त्या सायटेशन मधली जी सारगर्भिता आहे मला असं वाटतं ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून अशा एका सरस्वती पुत्राचा सन्मान आज या ठिकाणी आपल्याला करता आला. खरोखर ज्या लोकांनी खरं परिवर्तन केलंय अशा लोकांचा सन्मान आपण करतोय आणि तो सन्मान करायची संधी मला मिळाली याबद्दल मी खरोखर त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. आता खरं म्हणजे माळगी प्रबोधिनीचे अध्यक्ष असल्यामुळे माळगी प्रबोधिनीचे मला मानता येत नाही कारण ते आपलेच या ठिकाणी आभार मानल्यासारखे वाटतात. पण याची संकल्पना ज्यांनी मांडली ते विनयजी असतील किंवा रवीजी असतील यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि पुन्हा एकदा या सर्व आमच्या पुरस्कार प्राप्त महनीयांना ईश्वराने अतिशय उदंड आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि त्यांची ही परिवर्तनाची वाट अशाच प्रकारे त्यांनी इतरांकरता सुकर करावी.